आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। जनतेची फसवणूक करत आहे। कारण राणे कुटुंबीय सातत्याने प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या घोषणा, ज्याप्रमाणे विमानतळाचा दगड 99 मध्ये लावल्यानंतर परत 3 वेळा दगड लावून ते विमानतळ होण्यासाठी विलंब झाला आणि ते विमानतळाचं विमान उतरवल्यानंतर जे काय मोठं आपण काय काम केलं किंवा काहीतरी आपण जनतेला दिलं असं दाखवण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्षात आताही नाईट लँडिंग विमान मिळालं अशा प्रकारचं आपण करून आणलं दाखवलं, पण प्रत्यक्षात मुंबईहून विमान एकही येत नाही। आणि आज मुंबईहून येणाऱ्या विमानामध्ये लोक बसायला तयार नाहीत, काही वेळा विमान रद्द होतं। त्याचप्रमाणे राणेंनी स्वतः केंद्रीय मंत्री असताना लघु, सूक्ष्म आणि मध्यम या खात्याचे मंत्री असताना निवडणुकीच्या अगोदर 11 मार्च 24 रोजी ओरोस येथे एक दगड लावला आणि त्या दगड लावताना आपली घोषणा केली लोकांना की या ठिकाणी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र चालू करण्यासाठी 200 कोटी आणणार। जे त्या खात्याचे मंत्री असताना 200 कोटी केंद्रीय मंत्री असून पण या जिल्ह्याला 200 कोटी आणू शकले नाहीत, ते जनतेची फसवणूक केली। आता 2 वर्ष त्या दगडाला झाली, पण अद्याप कोणत्या प्रकारचं त्यावर काम नाही। त्याचप्रमाणे जिल्ह्याचे पालकमंत्री परवा येऊन गेले, जिल्ह्यातली असलेली गॅस टंचाई प्रशासन सर्व सोडवेल, पण पालकमंत्र्यांनी प्रत्यक्ष पालकत्व स्वीकारल्यानंतर जनते आज जी लाईन लावते आहे आणि गॅससाठी वनावना फिरते आहे त्याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे। बरीचशी 30% हॉटेलं आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातली बंद झालेली आहेत, त्याच्याकडे फसवी घोषणा केल्या। त्याचप्रमाणे या जिल्ह्यातले जुगार, मटका, दारू, पट या प्रकारचे जुगार मी बंद करणार, मला चालणार नाही असा आव आणून भाषणं केली, आव आणून बोलून दाखवलं, पण आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये मटका, जुगार, दारू, पट हे पूर्णतः पोलिसांच्या सहकार्याने, पोलिसांच्या मदतीने, पोलिसांना सर्व ठिकाणं माहिती आहेत, पण त्या ठिकाणातून त्यांच्या आर्थिक तडजोड करून त्या ठिकाणी ते सुरळीत चालू आहेत आणि सर्व चालू आहेत। त्याचप्रमाणे मालवणचे आमदार प्रत्येक वेळी सभागृहात सांगतात की दारू, मटका, जुगार किंवा अंमली पदार्थ कुठून येतं आणि दारू कुठून येतो, दारूचा कारखाना इथे आहे, पण आज मालवणमध्ये पण मालवणपुरामध्ये दारू, मटका, जुगार जोमात चालू आहे। आणि या सर्व करणारे हे त्यांचेच कार्यकर्ते, बऱ्यापैकी त्यांच्याच कार्यकर्त्यांचे अशा प्रकारचे व्यवसाय चालू आहेत आणि त्याच्याकडे त्यांचे दुर्लक्ष झालं आहे। म्हणजे ही सर्व जनतेची फसवणूक करणे आणि जनतेला भूलभुलैया करून आपण काहीतरी जनतेसाठी करतो किंवा जनतेला आपण न्याय देतो किंवा तरुण पिढी आपण सुधारावी अशा प्रकारचं कार्य करतो असं दाखवण्याचा प्रयत्न करतात, पण प्रत्यक्षात काही प्रयत्न होत नाही। जे राणे बंद करू शकले नाहीत, ती मुलं बंद काय करणार हा आता प्रश्न जनतेसमोर येऊ लागलेला आहे।